अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। वैभववाडी शहरातील स्टॉल हटाव मोहिमेवरून तापलेलं वातावरण अखेरीस सोमवारी शमलंय। स्टॉल धारकांना शहरातच जागा दिली जाणार आहे असा शब्द आमदार नितेश राणेंनी स्टॉल धारकांना दिलाय, त्यावर स्टॉल धारकही समाधानी झालेत। गुरुवारपासून स्वतः स्टॉल धारक आपले स्टॉल हटवणार आहेत अशी माहिती आमदार नितेश राणेंनी स्टॉल धारकांसोबत झालेल्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली आहे। पाहुयात काय म्हणाले आमदार नितेश राणे। वावे वैभववाडीमध्ये असणारे जे स्टॉल धारक आहेत त्यांच्याबरोबर आम्ही सगळ्या जणांनी गेल्या 1 तासापासून आम्ही चर्चा केली। आमच्या नगरपंचायतीने म्हणजे आमच्या नगराध्यक्ष माईनकर असतील, आमचे उपनगराध्यक्ष संजय सावंत आणि आमचे सगळ्याच सहकाऱ्यांनी आणि प्रशासनाने एक जो निर्णय घेतला की बाबा आमच्या शहरामध्ये असणारे जे स्टॉलधारक आहेत त्याचबरोबर जे आम्हाला कर भरतात, आमचे मतदार आहेत, त्या सगळ्या जणांशी चर्चा केल्यानंतर सगळ्यांचं ऐकल्यानंतर आपलं वावे वैभववाडी शहर हे नियोजनबद्ध ह्याचा विकास झाला पाहिजे, नियोजनबद्ध ह्याची वाढ झाली पाहिजे। कुठेही विद्रूप दिसता कामा नाही, कुठेही रस्त्यावर अतिक्रमण होता कामा नाही। शेवटी रस्त्यावर चालणाऱ्या गाड्या असतील, चालणारे नागरिक असतील, त्यांना कुठलीही गैरसोय होता कामा नाही। आणि त्याचबरोबर असलेले स्टॉलधारक जे आपल्या पोटपाण्यासाठी रोजगारासाठी आमच्या वावे वैभववाडीमध्ये येतात त्या सगळ्या जणांचा विचार करून आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही स्टॉलधारकांसाठी एक जागा निश्चित केलेली आहे। त्या स्टॉलधारक येणाऱ्या काही दिवसामध्ये स्वतःहून आपले स्टॉल काढतील आणि गोडाऊनच्या इकडच्या बाजूची जागा आम्ही आमची नगरपंचायत आणि आम्ही सगळेजण एकत्र येऊन तिथे गोडाऊनच्या इथे बहुतेक स्टॉलधारकांना आम्ही तिथे बसवणार आहोत। जे मटण, मच्छी आणि चिकन विक्रेते आहेत त्यांना आम्ही आपल्या नवरात्र उत्सव जिथे होते तिथे आम्ही ती जागा निश्चित केली। नवरात्र विसर्जन जिथे होतं तिथे आम्ही जागा निश्चित केलेली आहे। तिथे त्यांना स्वच्छ करून लाईट ची सोय करून आम्ही तिथे बसवणार आहोत। पण ती सोय तात्पुरती असेल। ह्याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या वावे वैभववाडीसाठी लवकरच स्वतंत्र असं मच्छी मार्केट आणि मटण मार्केटचा प्रस्ताव ऑलरेडी शासनाकडे दिलेला आहे। प्रस्ताव लवकरच मान्य होऊन आमचं स्वतंत्र मच्छी मटण मार्केट, चिकन मार्केट आमचं तयार होईल। जसं तुम्ही वेंगुर्ल्याकडे बघता, जसं कणकवलीकडे बघता, तसं आमच्या वावे वैभववाडीकडे पण स्वतंत्र असं मार्केट असेल। मग तिथे ते कायमस्वरूपी जाऊन बसतील। नवरात्र विसर्जन जिथे होतं तिथे आम्ही जागा निश्चित केलेली आहे। तिथे त्यांना स्वच्छ करून लाईट ची सोय करून आम्ही तिथे बसवणार आहोत। पण ती सोय तात्पुरती असेल। ह्याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या वावे वैभववाडीसाठी लवकरच स्वतंत्र असं मच्छी मार्केट आणि मटण मार्केटचा प्रस्ताव ऑलरेडी शासनाकडे दिलेला आहे। प्रस्ताव लवकरच मान्य होऊन आमचं स्वतंत्र मच्छी मटण मार्केट, चिकन मार्केट आमचं तयार होईल। जसं तुम्ही वेंगुर्ल्याकडे बघता, जसं कणकवलीकडे बघता, तसं आमच्या वावे वैभववाडीकडे पण स्वतंत्र असं मार्केट असेल। मग तिथे ते कायमस्वरूपी जाऊन बसतील। राहिला विषय जो आमच्या गोडाऊनकडे असणारे जे स्टॉलधारक आहेत त्यांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये साठी अधिकृत पद्धतीने त्यांना लायसन्सेस देणार आहोत, जेणेकरून ते जे काही मालक म्हणून आमची नगरपंचायत असेल आणि ते भाडोत्री असतील आणि जे काय असेल ते भाडं आमच्या नगरपंचायतकडे अधिकृत देतील। मग इकडे तिकडे कुठेही त्यांना देण्याची गरज भासणार नाही आणि त्यांना अधिकृत पद्धतीने तिथे आपला व्यवसाय करता येईल। त्यांना कोणाचीही तिथे अडचण नसेल। त्याचीही प्लॅनिंग, त्याचंही नियोजन आम्ही व्यवस्थित पद्धतीने करणार आहोत। 1+1ची प्लॅनिंग करणार आहोत। कुठला स्टॉलधारक कुठे असला पाहिजे, कोण पुढे असलं पाहिजे, कोण मागे असलं पाहिजे, याचं सगळ्याचं नियोजन आम्ही व्यवस्थित पद्धतीने करून येणाऱ्या 1 मे 2023
सन्मान्य राणे साहेबांच्या हस्ते आणि सन्मान्य पालकमंत्री रवी चव्हाण साहेबांच्या हस्ते आम्ही अधिकृत पद्धतीने ह्या पूर्ण आमच्या स्वतंत्र योजना, माझ्या अंदाजेप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ही एकमेव अशी आमची नगरपंचायत असेल जी अशा पद्धतीने अधिकृत स्टॉल देत असेल आणि जेणेकरून नियोजनबद्ध आम्ही आमची प्लॅनिंग करणार आहोत. आणि हा जो काही स्टॉलचा जो विषय आहे तो ह्यापुढे कधीही कायमस्वरूपी आमच्या इथे संपलेला आहे, एवढं मी ह्या निमित्ताने सांगतो. साहेब, आता एकूण किती जणांना स्टॉल ह्या तुम्ही देणार आहात? आमच्याकडे मागणी 120 जणांची आहे. त्याच्यामध्ये जवळपास 13 काही 14 मच्छी, मटण आणि चिकन धारक आहेत. त्यांना आम्ही वेगळं, त्यांच्याशी ऑलरेडी आमचे नगराध्यक्ष, नगरपंचायत बोललेली आहे, कालच बोललेलं आहे. ते वेगळं पण आणि उर्वरित जे स्टॉल धारक आहेत प्रत्येकाला एकच स्टॉल मिळणार आहे असंही धोरण आमच्या आतमधून ठरलेलं आणि ते सगळ्या जणांना, आपल्या लोकांना मान्य आहे. म्हणून प्रत्येकजण स्वखुशीने आम्ही कुटुंब म्हणून इथे राहतो. आमच्या इथे आम्हाला पोलिसांची जोर जबरदस्ती करायची कोणालाही गरज भासणार नाही. म्हणून बुधवारचा मार्केट झाल्यानंतर, बरोबर आहे ना, गुरुवारचा मार्केट झाल्यानंतर गुरुवारी हे स्वतःच आपलं दुकान आणि आपला सगळा माल घेऊन बाजूला ठेवून पूर्ण मोकळं करून आम्हाला देणार आहे. आणि मग येणाऱ्या 1 मेला आम्ही त्यांना अधिकृत त्यांचे स्टॉल करून देणार आहोत. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.